रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वच्या सर्व विधानसभेच्या जागा शिवसेना जिंकेल, तसेच आमदार उदय सामंत हे सर्वाधिक मते मिळवतील असा विश्वास खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केला आहे। कामं जरी आम्ही किती केली तरी कामं अद्यापही भरपूर करायची आहे, त्याचं भान आम्हाला आहे। पूर्ण समुद्र किनारे पट्ट्यावर असलेले जे गाव आहेत त्या गावांचं संरक्षण करायचं आहे, त्यासाठी CRZ त्यांची मुक्तता करायची आहे। इको सेन्सिटिव्हमधून काही गाव आजही त्यांच्यावर अन्याय झालेला आहे, त्या अन्यायग्रस्त गावांना इको सेन्सिटिव्हमधून न्याय देण्यासाठी मी प्रयत्न करतोय, त्यामध्ये यशस्वी हो। सुदैवाने मी खासदार आणि आमदार यांचा समन्वय खूप चांगला आहे, आम्ही एकत्रितपणे काम करतो आणि हा संपूर्ण रत्नागिरी सिंधुदुर्ग हा सर्वार्थाने सुजलाम सुफलाम कसा होईल आणि इथल्या लोकांचं जीवनमान कसं उंचावेल ह्या दृष्टिकोनातून जे जे करणं आम्हाला शक्य आहे, मग तो मच्छीमार असेल, बागायतदार असेल किंवा शेतकरी असेल, या तिन्ही घटकांना आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करतोय। पण त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात असलेली जी बेरोजगारी, त्या बेरोजगार तरुणींना न्याय देण्यासाठी त्यांना इथे योग्य ते उपाययोजना करण्याचा आमचा प्रयत्न आहे, त्यामध्ये पूर्ण यशस्वी होऊ। शिवसेनेच्या आमदारांनी पुढच्या 5 वर्ष कशी कामं करावी, काय खरं म्हणजे आत्तापर्यंत त्यांनी कामं केलेली हीच आदर्शवत कामं आहेत, त्यामुळे मला त्यांना सांगण्याची आवश्यकताच नाही। पण काही कामं असतात ते आम्ही अगदी विचारविनिमय करून असतात। आता तुम्हाला माहितीच आहे की मी काय, आमदार उदय सामंत, आमदार राजन चाळवी यांनी म्हणजे माचाळला रस्ता जाईल असं कोणाच्या स्वप्नातही नव्हतं। आज प्रथमच 400 वर्षानंतर माचाळचा रस्ता होतोय आणि त्या ठिकाणी एक नवीन पर्यटन क्षेत्र तयार होत आहे। कोकण म्हणजे आम्ही पर्यटनाचा हब करायचं ठरवलेलं आहे आणि त्या दृष्टीने मागच्या कालावधीमध्ये कोकण पर्यटन हे नवीन हेड तयार केलं आणि कोकण पर्यटनाच्या माध्यमातून करोडो रुपयाची तरतूद केली आणि त्यामधून अनेक कोकणातली पर्यटन स्थळं आम्ही विकसित केली। आज गेल्या वर्षी जवळजवळ 22 लाख पर्यटक कोकणामध्ये आले। काल परवा अंग्रिया जहाजातून नाही म्हटलं तरी 450 पर्यटक रत्नागिरीमध्ये उतरले। हे कोकणचं वैभव आहे, हे वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करतो। चवित झाला, आपण नेते आहात, नेमकं ह्या विषयाकडे कसं पाहता? नाही, कोणी भावाने फसवलेलं नाही, मोठ्या भावाने फसवलेलं नाही किंवा लहान भाव फसला गेला असं नाहीये। आत्ताच्या राजकारणाची ॲडजस्टमेंट करून घेणं आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा शिवसेना भाजपचं राज्य येणं यासाठी समजूतदारपणा जो असायला पाहिजे तो नेमका या दोन्ही भावांमध्ये आहे, म्हणूनच चांगल्या पद्धतीने महायुती झाली। शिवसेना आणि हिंदुत्व हे अगदी समीकरण आहे। मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात आता शिवसेनेमध्ये येऊ लागला, आपण नेते आहात, ह्याकडे नेमकं कसे पाहता आपण? आता शिवसेनेच्या वचननाम्यामध्ये सुद्धा महाराष्ट्रातली सगळी ग्रामदैवत, त्याचबरोबर मुस्लिम धर्मियांची मशिदी किंवा दर्गे, त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांचं विहार, ख्रिश्चनांची चर्च, ही सगळी समान लेखून त्यांना दरवर्षी सरकारच्या माध्यमातून त्यांची मेंटेनन्स असते, देखभाल असते, याच्यासाठी एक काही ना काही ठोस रक्कम दरवर्षी देण्याचं प्रयोजन शिवसेनेने वचननाम्यामध्ये ठेवलेलं आहे। त्यामुळे शिवसेनेने हिंदुत्वाचा पुरस्कार जरी केला तर हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व आहे, हेच बाळासाहेबांनी जे सांगितलं होतं ते सर्वोच्च न्यायालयाने खरं ठरवलं, त्या पद्धतीने शिवसेनेचं कामकाज चालू आहे। म्हणूनच बेहरामपाड्यासारख्या भागामध्ये सुद्धा शिवसेनेचा भगवा झेंडा आमचा नगरसेवक तिथून निवडून आला। आज सुद्धा कुलाबा मतदारसंघामध्ये, मुंबादेवी मतदारसंघामध्ये शिवसेनेचे आमदार निवडून येणार। शिवसेना बदलते असा आम्ही मेसेज द्यायचा का देशवासियांना? शिवसेनेने माणुसकी जपलेली आहे प्रथम, आणि माणुसकी म्हणजे बाळासाहेब आम्हाला नेहमीच सांगायचे की सामाजिक काम करत असताना त्याची जातपात पाहू नका, भूक ही सगळी असते आणि भुकेला पोट हे सगळ्यांचं सारखं असतं, त्याप्रमाणे माणुसकी धर्म जोपासा आणि काम करा। रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाकडे आपण भाई म्हणून कसे पाहता? महाराष्ट्रातला अव्वल दर्जाचा मतदारसंघ म्हणजे रत्नागिरी मतदारसंघ। काय नेमकं रत्नागिरी मतदारसंघात दडलंय तुमच्या मनात? काय तिथे एक आहे की आमचे आमदार उदय सामंत, शिवसेनेचे पदाधिकारी आणि मतदार ह्या तिघांचा झालेला जो त्रिवेणी संगम आहे हा एक अभूतपूर्व आहे, एक वैशिष्ट्यपूर्ण आहे। उदय सामंत मंत्रिमंडळात असतील असं आम्ही समजायचं का कोकणवासियांनी? उद्धव साहेबांची इच्छा असते आणि चांगल्या माणसाला कसं वेचायचं, त्याच्यावर विश्वास ठेवायचा आणि त्यांच्याकडून लोकांची कामं कशी करून घ्यायची हे उद्धव साहेबांनी वेळोवेळी दाखवलेलं आहे। आणि म्हणून उदय सामंतांकडे आता ज्या वेळेला म्हाडा हा एक महत्त्वाचा हे दिला, डिपार्टमेंट दिलं,
त्यावेळेला उदय सामंतांनी सुद्धा दाखवून दिलं की म्हाडा केवळ मुंबईत नाही आहे, तर तो नाशिकला आहे, पुण्याला आहे आणि कोकणला सुद्धा आहे. रिफायनरी प्रकल्पाला स्थानिकांचा विरोध आहेच आणि म्हणून कालच स्थानिकांनी सांगितलेलं आहे की जे तुम्ही मुंबईमध्ये किंवा रत्नागिरीमध्ये बसून ज्या घोषणा करता त्याऐवजी तुम्ही आमच्या त्या प्रकल्पग्रस्त भागामध्ये या, आमच्याशी चर्चा करा. आणि हीच विनंती मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा केली होती, परंतु दुर्दैवाने तसं होत नाही. बाकीचे जे काही दलाल मंडळी आहेत त्या दलालांच्या माध्यमातून उभं केलेलं वातावरण, त्याच्यावर विश्वास ठेवून जर रिफायनरीची घोषणा करत असेल तर ते चुकीचं आहे. त्यामध्ये सुधारणा होण्याची आवश्यकता. देशामध्ये कोकणाचा विरोधासाठी एक नंबर नाव आलेलं आहे. बाई हा विरोध संपून पॉझिटिव्ह भूमिका कोकणवासियांनी विशेषतः नेते कधी घेणार आहेत? नेमकं कोकण म्हणजे विनाशकारी प्रकल्पाचं माहेरघर असं सुद्धा सरकारने ठरवता कामा नये. या कोकणामध्ये किती विनाशकारी प्रकल्प आले आजपर्यंत, म्हणजे अगदी एनरॉन पासून नंतर आलेले बाकीचे पेट्रोकेमिकल जे आहेत, लोटेत, परशुराम त्या इंडस्ट्रीमधले सगळे केमिकल झोन आहेत, हे सगळं जर बघितलं तर एक वेळचा निसर्ग सौंदर्य असलेलं कोकण आता वेगवेगळ्या रोगांच्या खाईत अडकला गेलेला आहे. आणि म्हणजे कोकणचं सौंदर्य टिकवा, कोकणला नाश म्हणजे कोकणचा विनाश होणार नाही याची दक्षता घ्या आणि प्रकल्प आणा, हीच आमची विनंती आहे. पण आपण भाई आपले सरकार महाराष्ट्रात मागील 5 वर्ष केंद्रामध्ये आपले गीते साहेब मंत्री होते, का आपण कमी पडलात एखादा मोठा कारखाना प्रदूषण विरहित कोकणात आणायला? खरं म्हणजे त्यावेळेला गीते साहेबांनी सुद्धा कागद प्रकल्प पेपर मिल इथे आणायचा प्रयत्न केला होता. सुरेश प्रभूंच्या माध्यमातून रेल्वे कोच बिल्डिंग जी आहे खेडला, ती पण त्याने भूमिपूजन केलं होतं. त्याचा पाठपुरावा मी आता सातत्याने करतोय आणि लवकरच त्या प्रकल्पाला सुरुवात होईल. या ठिकाणी आता रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये जे MIDC आहेत त्या MIDCमध्ये सुद्धा अधिक नवीन प्रकल्प आणायचे आहेत आणि त्याचबरोबर नवीन अजून MIDC तयार करण्यासाठी मग सिंधुदुर्गामध्ये कासाडे MIDC असेल, दोडामार्गची MIDC असेल, या ठिकाणी सुद्धा नवीन प्रकल्प आता येण्याच्या तयारीत आहे. साहेब 21 ऑक्टोबर जवळ आलाय, काय चाललंय महाराष्ट्र, कोकण आणि विशेषतः रत्नागिरी सिंधू जिल्ह्यामध्ये? रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील 6च्या 6 ठिकाणी शिवसेना भाजपचे आमचे जे उमेदवार आहेत, शिवसेनेचे उमेदवार आहेत, ते 100% निवडून येणारच आहेत. आणि गुहागर आणि दापोली ह्या ठिकाणी सुद्धा येणार. त्यामुळे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी हे 8 आमदार हे शिवसेनेचे निवडून येतील बाळासाहेबांच्या आशीर्वादाने आणि उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाने. महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा स्पष्ट बहुमत म्हणजे बहुमतापेक्षाही जास्त जागा ह्या शिवसेना भाजपला मिळणार आहेत. मागच्या 25 वर्षामध्ये जे बहुमत मिळालं नाही ते यावेळेला शिवसेना भाजपला मिळेल आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजपचं स्थिर आणि स्वच्छ असं शासन येईल. भाई महाराष्ट्रामध्ये महायुती आम्ही ऐकलंय, पाहिले, वाचले, पण नेमकी कणकवलीमध्ये कोणती युती आहे? नेमका हा काय प्रकार आहे? असं आहे की युती जरी झाली तर काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत ही असतेच आणि ती प्रथमच होते असं नाही. याच्यापूर्वी अनेक वेळेला अशा मैत्रीपूर्ण लढती झालेल्या आहेत आणि म्हणून कणकवलीतली मैत्रीपूर्ण लढत ही आम्ही एका ठराविक व्यक्तीच्या विरोधात आहोत. भारतीय जनता पक्षाला तो मतदारसंघ आहे. भारतीय जनता पक्षाचा जर कोणी पदाधिकारी उभा राहिला असता तर शिवसेनेचं काही हरकत नव्हती. पण नारायण राणे ह्या जे कुटुंब आहे ज्यांनी आयुष्यभर शिवसेनेचा द्वेष केला, अगदी काल परवापर्यंत उद्धवजी ठाकरेंवर टीका करतायत, बाळासाहेबांवर घाणेरडे आरोप केलेले आहेत, अशा घाणेरड्या प्रवृत्तीचं आम्ही कदापि समर्थन करणार नाही, त्याचा प्रचार करणार नाही. ही कल्पना शिवसेना नेत्यांनी भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना अगोदरच दिली होती आणि विनंती केली होती की ह्यांना तुम्ही देऊ नका, तुम्ही कोणी भारतीय जनता पक्षाचा द्या. जर तुम्ही ह्यांना दिला तर शिवसेनेला स्वतःचा उमेदवार द्यावा लागेल. मग मुख्यमंत्री म्हणाले ठीक आहे, होत झालं तर आपण ती मैत्रीपूर्ण लढत करू. तर भाई महाराष्ट्रामध्ये आपण फिरताना कोणते मुद्दे ठळकपणे आपल्याला जाणवतात की लोकांचा रिॲक्शन? आज बेरोजगारी आहे, महागाई आहे, ह्या विषयावर आपल्याला संघर्ष करावा लागतो का महाराष्ट्रात? बेरोजगारी हा प्रश्न आहेच. संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचा प्रश्न फार प्रकर्षाने जाणवतोय. शेतकऱ्यांचं सुद्धा यावेळेला मराठवाड्यामध्ये म्हणजे इतरत्र एवढा पाऊस पडून मराठवाड्यामध्ये सुद्धा अद्यापही काही भागामध्ये बिलकुल पाऊस पडलेला नाही. त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा दुष्काळाची छाया आहे. शेतकऱ्यांचा ज्वलंत प्रश्न आहे, बेरोजगारीचा ज्वलंत प्रश्न आहे. हे 2 महत्त्वाचे प्रश्न भेडसावत आहेत आणि त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न
शिवसेना भाजप सरकार नक्की करणार आहे. आणि म्हणून शिवसेनेच्या वचननाम्यामध्ये सुद्धा बेरोजगारी आणि शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा मुद्दा प्रकर्षाने मांडलेला आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.